नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशी सोप्या पद्धतीची ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत। तर या ठिकाणी मी साडीचा थोडासा कापड कट करून घेतला आहे डिझाईन बनवण्यासाठी। आणि हा ब्लाऊज पीस आहे ब्ल्यू कलरचा आणि येल्लो कलरची साडी आहे। तर आता व्हिडिओला सुरुवात करूया। सर्वात अगोदर आपण पाठीमागचा भाग कट करून घेऊ। खूप सोपी डिझाईन आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते। तर या ठिकाणी आपण माप टाकून घेऊ। इथं मी बघा, याच्यावरती माप वगैरे लिहून घेतलेले आहेत। थोडेसे अंदूक दिसत आहे। इथं ब्लाऊजची उंची 12.5 आहेत आपण, 13.5 इंचावरती 1 इंच प्लस करायचं आपल्याला। उंचीचा निशाण आखून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी मी 2.25 गळा घेणार आहेत, कारण 28 छाती आहे म्हणून गळा थोडासा कमी घेणार आहेत। आणि 3 शोल्डर घेणार आहेत आणि या ठिकाणी आपल्याला 5.5 मुंडा घ्यायचा आहे। तुम्ही 5 जरी घेतला तरी चालतो, 5 किंवा 5.5 घ्यायचा। आणि छातीचा 4था भाग घ्यायचा, इथं 28 छाती आहे म्हणून इथं 7 घेतलं आणि शिलाई मार्जिन घ्यायचं आपल्या आवडीनुसार 1.5 किंवा 2 इंच। मी 1.5 इंचच घेत असते। कमरेकडं आहे तसं आपण सरळ रेष आखून घ्यायचे आहेत। इथं 1.25 इंचावरती किंवा 1.5 इंचावरती पाठीमागचा सेप आखून घ्यायचा आहे। तर आता या ठिकाणी आपला पाठीमागचा भाग बघा आखून झाला आहे। आता आपण कट करून घेऊ। आता इथं ब्लाऊज पीस पण कट करून घेऊ आपण। आता दोन्ही पण साईडला बॉर्डर सारखंच आहे, त्याच्यामुळे कुठल्या पण साईडला कट केला तरी पण चालतो। किंवा आपल्या एका साईडची बॉर्डर मोठी किंवा एका साईडची छोटी असते ना, तर जी छोटी बॉर्डर असते ना ती आपल्याला पाठीमागच्या साईडला कट करायची असते। थोडंसं आपण अर्धा अर्धा 1-1 इंच कापड एक्स्ट्रा सोडून पाठीमागचा भाग कट करून घ्यायचा आहे। बघा या ठिकाणी आपलं पाठीमागचा भाग कट झालेला आहे। आणि तिथं मला गळा थोडासा मोठाच घ्यायचा आहे। तिथं बघा, मी जी आपली तयार पट्टी होईल ना पाठीमागची, ती 3.5 इंचाची म्हणजे ठेवली आहे, शिवून 3 इंच तयार होईल। इथं 2.5 इंच घेतला आहेत, नंतर 2.25 इंचावरती तर गळ्याचा आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही मटका गळ्याचा शेप देऊ शकता, गोल गळ्याचा देऊ शकता किंवा पान गळ्याचा पण देऊ शकता। या ठिकाणी मी सिंपल राऊंडच गळ्याचा शेप घेतलेला आहे। या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला गळा पण कट झालेला आहे। आता इथं आपण 4-4 इंचाची बघा अशी 2 पट्ट्या कट करून घेऊ आणि नंतर त्याला जॉईंट मारून घेऊ डिझाईनसाठी। तर आता इथं कटिंग झालेली आहे, तुम्हाला स्टिचिंग दाखवते पूर्ण मी। Thank you.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पूर्ण मनी मी लावून घेतलेला आहे आणि सुंदर असे आपले पूर्ण बघा ब्लाऊज पण शिवून झालेला आहे. तुम्हाला या ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आप चॅनलवरती बघण्यासाठी. बघ किती सुंदर दिसत आहे. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.